तर बघा शुभांगी किर गोव्याला आलेली आहे. तर बघा आम्ही 2 टॅक्सी बुक केले, 4 सीटर आहेत ना, मग 2 टॅक्सी बुक करायला लागले. आता टुरिस्ट जशी येतात ना गोव्यामध्ये तर काय करतात, मोस्टली पीपल कम टू गोवा बिकॉज ऑफ द बीचेस. तर मी आलो 2 दिवसासाठी हा विला बुक केलेला आहे. चला आता गोवावाले बीच पे आम्ही चाललो जेवायला. गाडी ठोकशील गो पाठी इकडे. कोणतं स्टेशन लावू मी? थिविम. तर राहिलं का? चला ए बाय, मिलेंगे फिर. फायनली वी रीच थिविम. पोचलात? हो. आमचे मेन कॅप्टन कुठे आहे? हातूत आहे. काय रे? हा काय? तर आता बघा आम्ही कोणत्या स्टेशनला आहे? हा थिविम स्टेशन आहे आणि आम्ही रत्नागिरी टू थिविम आलेलो आहे. सर्व बघा बॅग्स बघा सर्वांचे. आणि आम्ही का थांबलो आहे तर त्याचा रिझन आहे बघा, तिकडे किती गर्दी आहे बघा उतरताना. उन्हामध्ये उभे आहेत माणसं. सर्व क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. आणि आपण स्लीपर कोचनी आलो. ट्रेनचं नाव होता कोकण कन्या. तिकीट होती 200 रुपीज. एकदम सिम्पल, म्हणजे बजेटमध्ये तुम्ही कसं येऊ शकता ते आपण सांगायचं थोडं करा. आता इकडून आम्ही 6 जण आहे तर आम्ही टॅक्सी मारणार आहे. आता टॅक्सीवाल्याचं कन्व्हर्सेशन ऐकूया आपण. आपल्याला किती भाव सांगतात आणि कितीला आपल्याला नेतात. रेडी? चला जाऊया आम्ही. चल तर आम्ही नॉर्थ गोवा एक्सप्लोर करणार आहे म्हणून आम्ही थिविम स्टेशनला उतरलो आहे. चलो वेलकम टू सिंगा गोवा. डायलॉग करेक्ट. डायलॉग करेक्ट कर. वेलकम टू सिंगम गोवा. वेलकम टू सिंगम गोवा. वेलकम टू गोवा सिंगम. रॉग बोलली काय? वेलकम टू गोवा सिंगम. हा आपण बोलतो ना वेलकम टू गोवा सिंगम. ते बोलतात ना वेलकम टू गोवा सिंगम. आली रे आली, आता तुझी बारी आली. आता माझी गोवाची बारी आली. आता हे बघा वरती चढून क्रॉस करून जायचं आपल्याला. ओ गोवा वाले बीच पे. ओय चप्पल पडली. मम्मी आपल्या गोवाची चप्पल पाडून गेला बा. चप्पल आता बोलू चालणार. उचल तू उचल. सामानचं आहे आणि किड्स 10 years 15 years. 2 गाडीचे 1700 रुपये. एका गाडीत मोठ्या गाडीत ना 4 सीटर आहे. 38, 20, 84, 85. आता बघा आम्ही 2 टॅक्सी बुक केले, 4 सीटर आहेत ना, मग 2 टॅक्सी बुक करायला लागले. ताई, काजल आणि श्रेया त्या गाडीत जाऊ. फोन कर त्याला. आणि तू मी आणि या टॅक्सीमध्ये. ठीक आहे. आणि तुला माहिती बुकिंग कुठे करायची? बुकिंग टॅक्सीची हे बघ इकडे करायची बुकिंग. ठीक आहे. चला. आणि आपले टोटल फेअर हां आपण AC बुक केले आहेत ना तर 1000 रुपये लागलेत. हां गाडीला. हां हे घ्या. अरे आपली बॅग मोठी आहे, पुष्कळ जमत नाही मला. हे आपल्या समुद्रात पाहायला ते खायला. ठीक आहे. ओके. तर या टॅक्सीचे टोटल फेअर मम्मी दोघांचे 2100 रुपये झाले दोघांचे. ठीक आहे. हे जे म्हणजे दोघांचे मिळून 2100 आणि 4 सीटरच पाठवतात. ठीक आहे.
मग पाठी बस. मग हे आतमध्ये घे, पाय आतमध्ये घे. कम्फर्टेबल आहे. मला लागेल गाडी पुढे बसते ना. हां बस बस. बस. AC आहे ना काजल? AC आहे ना? रेडी सुजल? रेडी? कुठे गेला सुजल आमचा? वेलकम टू गोवा सिंगम. आता मग मी आपण एक्सप्लेन करूया. आपण नॉर्थ गोवा एक्सप्लोर करणार आहे. थिविमला उतरलो, रत्नागिरी टू थिविम. बरोबर. गाडीची सकाळी 5ची होती, 5 ते 8 पर्यंत आली पाहिजे होती. तर ती गाडी आलीच 8 वाजता. आणि मग इथे आपण आता किती वाजता पोहोचलोय? किती वाजले हो काका? 11:30 वाजले झाले. 12 वाजून 4 मिनिटं. ओके, 12 वाजून 4 मिनिटं. आणि आता आपण जे कॅलिंगट बीचला चाललो ते ऑलमोस्ट 23 किलोमीटर्स आहेत. हो. आणि बुकिंग मी तुम्हाला दाखवलं. थिविम स्टेशनपासून आम्ही वरतून क्रॉस करून आलो इकडे वरतून. आणि मग तिकडे बुकिंग काउंटर होतं. आणि ते ऑफिशियल आहे का म्हणजे इकडचं? ऑफिशियल गव्हर्नमेंट अप्रूव्ड रेट आहे. गव्हर्नमेंट अप्रूव्ड रेट्स आहेत. म्हणजे वरती खाली असं परत भाव करायला नको, डायरेक्ट जो आहे तो रेट. बरोबर. नॉन आम्ही इथे AC कार बुक केली आहे. 4 माणसांचे 850 विदाउट AC आणि 1050 विथ AC. बरोबर बोललो? हो बरोबर. तर आम्ही कशी 6 झालो. ते किड्समध्ये काउंट नाही झाले. आणि कसं सामान असं म्हणून आम्ही 3 इकडे बसलोय. आणि पुढची जी टॅक्सी दिसते त्याच्यात काजल, श्रेया आणि ताई बसले तिकडे. आणि मम्मी आपण काय बुक केलं माहिती तुला? तर सरप्राईज आहे ना सर्वांसाठी. आणि तुला सांगत नाही. आणि तू कम्फर्टेबल होती गाडीमध्ये? हा बरोबर होती मी. तर मम्मीला चांगले स्लीपर मधून आणलं. आम्ही स्वीट पोटॅटो आणलेलं सकाळचं खायला. ते खाल्ले आणि पाणी घेतलेलं 1 बॉटल आणि झोपलो. गोळी घेतली आणि झोपून गेले. म्हणजे सर्व टाइम टू टाइम फॉलो केलं. आणि सुजल तू काय खाल्लं? मी फक्त ते आपलं ओरिओ खाल्लं. त्या ओरिओची मधली क्रीम खाल्ली, बिस्किट फेकून दिली. ओरिओची क्रीम खातो आणि बिस्किट बाहेर फेकून देतो. ट्रेच्या बाहेर गपचूप फेकत होता बाहेर. आता रस्त्यात का तुम्हाला काय असं म्हणजे फेमस काय दिसलं ना? आता तुम्हाला रस्त्यात फेमस काय भेटणार नाही ना. काय नाही ना. कलंगटच्या नंतरच. कलंगटलाच उतरलं पाहिजे तर एक चर्च आहे इकडे. नाही बाहेरूनच थांबवायची गाडी नाही, कायच नाही. राईट मध्ये चर्च आहे. आता तुम्ही सांगा की म्हणजे तिथे कॅमेरा चालू करायला होईल. आली थिविम पॅरिश सेंटर आणि हे चर्च आहे. ओके, मस्त आहे ना? व्हाईट चर्चचा कलर व्हाईटच असतो. आता टुरिस्ट जशी येतात ना गोवामध्ये, तर काय करतात म्हणजे जास्त असं एक्सप्लोर मध्ये काय करतात? एक्सप्लोर म्हणजे मोस्टली पीपल कम टू गोवा बिकॉज ऑफ द बीचेस ना. बरोबर. आणि वॉटरफॉल ॲट कोले. आता इकडे साईनबोर्ड वर काय स्ट्रेट पणजी अँड राईट मापुसा. तर आपण स्ट्रेट चाललोय पणजीच्या रस्त्यावरती. पणजी इज गोवाज कॅपिटल. झाली इच्छा पूर्ण? माझी इच्छा पूर्ण झाली. आता इथपर्यंत आली की नाही? तू 2 घेऊन 2 सांगितलं होतंस मला, एक गोवा आणि एक लोणावला. बरोबर. पण मम्मीला आणलंय. पण मम्मीला व्यवस्थित सर्व औषध देऊन आणले, सर्व व्यवस्थित. नाही पण गोव्यात पाऊल टाकला ना, पाय टाकलाय म्हणजे इच्छा पूर्ण झाली. अजून फिरायचं आपल्याला. इच्छा होती गोव्याला यायचं. नाही एकदा मला एक म्हणजे तुम्ही लहान शाळेत असताना एक अशी लेडीज मला बोललेली, तुम्ही रत्नागिरीच्या अजून गोव्याला नाही गेलात? रत्नागिरीची आहे पण गोवा पण रत्नागिरीतून खूप लांब आहे. बरोबर. मुलं लहान आहे, जाऊ कधीतरी. आणि काका तुमचं नाव काय? संतोष सावंत. संतोष सावंत. बाय. हा रस्ता बघा डिवाइड झालाय. सरळ गेला तो पणजीला गेला. आणि काका हा कुठे गेला? मापुसा लिहिला होता ना तिकडे. पुढे आम्ही डायव्हर्शन घेणार कलंगूटसाठी राईट टर्न घेणार. ओके. आणि आता आपली टॅक्सी पुढे आहे आणि त्यांची टॅक्सी पाठी आहे.
अशा आपल्याला आपल्या ऑन द वेला बघा किती किती असे वेगवेगळे चर्चेस दिसतील आपल्याला. गणेश टेम्पल बघा, हे जे साईडला तुम्हाला दिसतंय हे सर्व कलंगूट मार्केट आहे. आपण नंतर एक्सप्लोर करूया सर्व. आणि या गाडीच्या समोरच आपला बीच आहे, कलंगूट बीच. कम्फर्टेबल मम्मी? स्पेशल कम्फर्टेबल. आणि आपल्या समोरच्याच गाडीत बघा आपली काजल आणि दोघं जण आहेत, ताई पण आहेत. रूम्स वगैरे क्लोज आहेत मम्मी, है ना? आणि सर्व गेस्ट हाऊस आहेत बघा, सर्व आपल्या समोर आहेत ते सर्व गेस्ट हाऊस आहेत वेगवेगळे. आतापर्यंत आलो मम्मी, रत्नागिरीमध्ये फिरल्यासारखंच वाटलं ना? वाटलं. हा बरोबर. तर गोव्याच्या बीचला जे म्हणजे डिफरंट करेल का वेगळं करेल ते क्राऊड असतं, गोव्याचा वेगळा क्राऊड असतो. तर आपण पोचलो आहे, ते समोर उतरले, आपण पण उतरूया आरामात. होय, आलात आरामात? कम्फर्टेबल होतं? एक मिनिट मी पाठी घेतो माझ्या. चला काका, थँक्यू. Yeah, okay, have a nice holiday in Goa. थँक्यू. चलो मम्मी जी, वेलकम टू गोवा. काजल रेडी? घर रेडी? घर रेडी आहे. आता इकडे बघा आपली पेमेंट केली बिलाची. आणि इकडे बाकी काय काय जे बघा, इकडे 4000 फ्लाइंग बोर्ड गोवा, दूधसागर वॉटरफॉल आणि बाकी सर्व ॲक्टिव्हिटी. साऊथ गोवा, नॉर्थ गोवा. ये है क्या? हाँ तो वही ना 500 रुपया. 500 रुपये में एक जन को घुमाओगे क्या? बघा सर्व बघून घ्या. सब में डिस्काउंट रहेगा. डिस्काउंट होएगा ना? ये सारा कलिंगट का मार्केट है. हाँ, ये कलंगूट मार्केट. कलंगूट बीच मार्केट है. सामने बीच है ना? हाँ, वो तो पानी दिख रहा है ना, वो तो. हां, म्हणजे आपण जे घर घेतलं ते एकदम जवळ घेतलंय बघा. वही पानी गई आपके वहाँ. हां. तर मी आलो 2 दिवसासाठी हा विला बुक केलेला आहे. विलाचा टूर आम्ही तुम्हाला देऊ. आता सध्या आम्ही जेवणाचं बघू आपल्या, ठीक आहे? तर जेवण आपल्याला बाहेर जेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागेल. बाहेरून बघा कसं दिसतंय एवढं सर्व वेगळं काहीतरी एन्व्हायरमेंटमध्ये आपण आलेलो आहे. चला रेडी? इथे बघा आम्ही सर्वांचे शूज स्लीपर सर्व एक्स्ट्रा घेऊन आलेलो आहे ना. पिशवी झाली आपली खाली, पिशवी ठेवा तिकडे. चला, तू पण घेतली स्लीपर? चला आता गोवावाले बीच पे आम्ही चाललो जेवायला, लंच करायला. चला रेडी? लेट्स गो. ऊन नाही बोलतो नि ऊन बघ. बीचला नाही जायचं, जेवायला चाललो आपण. जेवायला चाललो आहे. स्लीपर कितना कंफर्टेबल है ना? खुला खुला अच्छा लग रहा है. मग आम्ही सर्वांनी आपले जुने परत घातले ना. हे रूम्स बघ कसे प्रिटी आहेत ना, वेगवेगळे. हा मम्मी, सर्व वेगवेगळे आहेत ना सर्व. बावडी आहे वाटत ही. बावडी. आणि आपण जे गोव्याला आलो आहे तर हे सर्व एक्सप्लोर करायला आलो ना वेगवेगळं. बीचेस तर आपण बघणारच, पण त्यांची म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने काय काय बांधकाम असतात, कसे रोड्स आहेत, कशी माणसं आहेत. ऑलमोस्ट आपण कारमधून आलो ना तर ते रत्नागिरी सारखंच वाटलं ना ऑलमोस्ट. असं काय वेगळं नवीन वाटलं, कारण की आपल्या इथे पण कोकोनट ट्री आहे सर्व सेम. रत्नागिरीला. इकडे पण खूप कोकोनट ट्री. म्हणजे आणि मला एक सांगायचं आहे, काय सांगायचंय? मी हे स्वेटर घातलंय ना, ते सकाळी रात्री घातलेलं, पण आता मी काढलं का नाही माहितीये, उन्हातून काळी होणार ना. बरोबर, टॅन होईल ना आपण. हा, म्हणून. आय लव्ह गोवा वाला पण आहे. बेबी गिअर्स यार आलं बीच. ये मम्मी, इकडे बघा आम्ही मटन काय बिर्याणी, मटन बिर्याणी, हे चिकन बिर्याणी. बिर्याणी. ही ती एक व्हेज थाली ताई खाणार आहे आणि आमच्या मम्मीसाठी पण व्हेज थाली.
व्हेज थाली बघा किती भारी आहे खाशील ना पूर्ण नॉनव्हेज पेक्षा. होय होय, अर्धा पापड तुला अर्धा पापड. मला पण पापड द्या. हात कसं बनवतो? मला लोणचं पाहिजे. टेस्टला खाऊया आपण, टेस्टला खाऊया. कसं आहे स्पायसी आहे. झालं जेवण झालं? हां मम्मी जेवलीस का? हो जेवली पोट भरलं? मस्त. हे बघा यांची शॉपिंग चालू आहे. हॉटेलच्या बाजूलाच मिळालं. काय रे, आय लव्ह गोवा या कितीला तो? 100 रुपीज यार, चीपेस्ट ड्रिंक. आपल्याला पण 100 रुपीज, मोठ्यांचं आपल्याला पण. हम लोग का भी 100 ही रहेगा ना. ते साइज आता 100 रुपीज में कर देना. कल 20 रुपये में क्या होगा? गाल बघूया गाल. 100 रुपीज ना? Yes, everything 100, 100, 100. कोई भी लो 100 रुपये में. Reasonable price, like Mumbai. घालतेस का मम्मी? नाही मला नको. मित्र हे हॅट्स कितीला? नाट पण 100ला. हे मस्त, हे किती मस्त आहे ना. 100 रुपयाला स्वस्त आहे मग. दुकानमध्ये 150 आहे तर 100. हा मम्मी स्वस्त ना. रेट आपण आपल्याला काय वाटलं काजल की आपण आपल्या इकडून शॉपिंग करूया नाही तर गोव्याला महाग असेल. मला वाटलं की गोव्याला महाग असेल. गोव्याला स्ट्रीट शॉपिंग स्वस्त आहे. हे 100 रुपीज म्हणजे कायच काहीच नाही. नाही. 150-200 रुपये बोलतात. खाली जाऊ. हे बघा शुभांगी किर गोव्याला आलेली आहे. अरे वा मस्त. त्याला काढा त्यांची द्या. ट्रान्सपरंट. हे पण 100 रुपये. बघा हे 200, हे 100, हे 200. स्वस्त आहे सर्व. थँक्यू दादा. आणि ही मॅडम कधी घेणार इव्हिनिंगला. इव्हनिंग मध्ये आम्ही पण घेणार सगळे, डोंट वरी. ते पण परत. तर आता बघा आमचं जेवण झालं. सर्वांचं पोट एकदम व्यवस्थित भरलेलं आहे. तर गोव्याचा हाफ डे झालं. हाफ डे अजून बाकी आहे. आता आम्ही काय करणार आहे तर सर्वात आधी जाऊन आपल्या विला जो बुक केला आहे त्याच्यात जाऊन आम्ही रेस्ट करणार, झोपणार आणि मग संध्याकाळी काय वाटेल ते एक्सप्लोर करणार. आजच्यासाठी व्हिडिओज इकडे आम्ही एंड करतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की हा विला आम्ही सर्वात मेन जे तुम्हाला इंटरेस्ट असेल हा कितीला बुक केला, बरोबर, कितीला बुक केला आणि हा विला किती मोठा आहे आणि कुठे आहे आणि बीचपासून हा वॉकिंग 2-3 मिनटावर आहे. तर तुम्हाला ऐकायलाही चांगलं वाटेल आणि एकदम मी घेतलं आहे, आपण घेतलं म्हणजे एकदम अफोर्डेबलमध्ये घेणार. तर ते आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करूया. आजच्या व्हिडिओसाठी लाईक नक्कीच करा आणि थँक्यू. बाय बाय. बाय.